पंढरपूरमध्ये जर अचानक प्लॅन ठरला आणि आम्ही सगळे पंढरपूरला आलो तर मी आणि आदित्य पुण्यावरून बसलो आहे, मम्मी पप्पा कोल्हापूरवरून आले. आम्ही काल रात्रीच्या बसने आलो, सो त्याचे मी छोटे छोटे ब्लॉग्स केले, ते तुम्ही आता बघा. तर मी आणि आदित्य सध्या पोचलेलो आहोत स्वारगेटला. सो आम्ही रिझर्वेशन केले बसनी आणि 11:30 रात्री 11:30ची बस आहे आमची. आणि आता 9:30 आम्ही जेवतो आहे इथे स्वारगेटच्याच बस स्टँडजवळ, एक हॉटेल होतं तिथे जेवतो आहे आणि आता 11:30च्या बसनी जाणार. तर यस, फायनली निघालेली आहे आमची बस आणि आय थिंक सकाळी 4:30-5 ही पंढरपूरमध्ये पोचेल. तर गाईज, रात्रीचे 2 आणि बस थांबलेली आहे चहासाठी, तर आम्हीही गरम गरम चहा पिला. आणि इथून मग आता आय गेस अजून 3-3.5 तास लागतील, तर बघू आपण कधी पोचणार. तर पुणेपासून पंढरपूर हे 210 किलोमीटरच्या डिस्टन्सवर आहे, 210 किलोमीटर्स डिस्टन्स आहे पुणे टू पंढरपूर. आणि असं काही प्लॅन ठरला नाही का. मग आदित्यनं मला फोन केला रात्री आणि बोलला की आपणही जायचं, कारण अचानक अक्षरशः प्लॅन ठरला आमचा आणि रात्रीची बसचं रिझर्वेशन केलं आणि अचानक निघालो आम्ही. सो अनप्लॅन्ड एक दिवसाचं हे ट्रिप म्हणू शकता किंवा देवदर्शन म्हणू शकता हे असं ठरलेलं आहे. सो येस गाईज, 4:45. सो येस गाईज, या बसचं टायमिंग होतं 5:30 पण त्यांनी 4:30 पंढरपूरमध्ये पोचवलेत. आणि हे पंढरपूरचं बस स्टँड आहे, बघू शकता तुम्ही. तर इथून आम्ही ऑटो केलं आहे, तर प्रत्येक वेळेला मे बी आम्ही यावेळी 5व्यांदा की 6व्यांदा पंढरपूरमध्ये आलो आहे. 3-4 वेळा आम्ही आमची स्वतःची कार घेऊन आलो होतो, तर पुण्यापासून आम्ही पहिल्यांदाच आलो आहे इथे. आणि नेहमी आम्ही गजानन महाराजांच्या मठामध्ये संस्थानमध्येच राहतो, तर तिथेच जातो आहे आता. तर येस, फायनली 5:15 आहेत आणि इथे रूम्स अवेलेबलसाठी मिळण्यासाठी इथे असं वेटिंग करावं लागतं, लाईन लावावी लागते. तर लोक मध्यरात्रीपासून 1, 2, 3 जसं जसं येतील तसं इथे वाट बघत बसलेले असतात. अक्षरशः जी वारी वगैरे येते किंवा जे लोक येतात ते रात्रीच पोहोचून जातात, तर ते सकाळपर्यंत वाट बघत असतात इथं. आणि आम्ही बघतो आहे, आदित्य गेला आहे लाईनमध्ये उभारला आहे वेटिंगमध्ये, वेटिंग रूममध्ये बसला आहे. सो बघू आता कधी रूम मिळते. फायनली 3 तासानंतर आम्हाला रूम मिळालेली आहे. भयानक गर्दी आहे, म्हणजे आषाढी एकादशीला मे बी अजून 2 आठवडे आहेत पण आत्तापासूनच इतकी गर्दी आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, आम्ही इथे 5:45 काहीतरी आलो होतो आणि ऑलमोस्ट 8:15 आहेत आणि आम्हाला आत्ता रूम मिळाली आहे. तर आम्ही आता रूममध्ये जातो आहे आणि मम्मी पप्पाही ऑलमोस्ट 1/2 रस्त्यापर्यंत पोचलेले आहेत, तेही दुपारी 12:00-1 पोचतील इथे. तर आम्ही सध्या राहतो आहे गजानन महाराजच्या संस्थानमध्ये, तर इथे खूप इतर लॉजिंग्स होत आहेत, हॉटेल्स आहेत, पण इथं खूप सारे लोक इथे संस्थानमध्ये राहतात कारण इतकं स्वच्छता राखली जाते इथे. मोठ पण खूप मोठं आहे, खूप सारे रूम्स अवेलेबल आहेत. थोडंसं वेटिंग करायला लागतं तुम्हाला जर तुम्ही सकाळी सकाळी वगैरे आला, पण जसे रूम्स रिकामे होत जातात तसे तुम्हाला ते देत जातात. आणि रूमचं रेंटही खूप अफोर्डेबल आहे, तर आय थिंक नॉर्मल रूम्स 300 रुपीजपर्यंत असतात. तुम्हाला ए सी रूम वगैरे हवे असेल तर ते 700-900 रुपीजपर्यंत तुमचे रेंट असतात. आणि खूप चांगले फॅसिलिटीज आहे इथं मठात. सो तुम्ही जर कोण आला पंढरपूरमध्ये तर तुम्ही या गजानन महाराजच्या संस्थानमध्येच राहू शकता. तर बघू आपण पुढचा ब्लॉग असा समजतो. तर येस, मम्मी पप्पा पोचलेले आहेत 1:30 वाजेपर्यंत मम्मी पप्पा पोचलेत आणि आम्ही सगळे आता चाललो आहे जेवायला, कारण सकाळपासून खूप भयानक भूक लागली आम्हाला सगळ्यांना. तर हे जे आहे हे संस्थानमध्येच त्यांचं एक कॅन्टीन आहे, जिथे तुम्हाला सकाळचा नाश्ता, चहा आणि
दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण असं मिळतं. तर हे जे गजानन महाराजांचं संस्थान आहे ते तीन ठिकाणी आहे. तर मेन जे त्यांचं संस्थान आहे ते शेगावमध्ये आहे, जिथे गजानन महाराजांचं प्रॉपर असं मंदिर आहे. दुसरं हे पंढरपूरमध्ये आहे आणि तिसरं पुण्यामध्ये आळंदी मंदिर जिथे आहे तिथेही हे संस्थान आहे. तर मी तुम्हाला खरंच रिकमेंड करेन या तिन्ही ठिकाणी तुम्ही गेला देवदर्शनाला तर संस्थानमध्येच राहा. इतकी स्वच्छता आणि इतकी म्हणजे ते लोकांच्या सेवेसाठी एक सोशल वर्क म्हणून त्यांनी ते संस्थान चालू केले लोकांसाठीच. तर राहायला वगैरे खूप छान जागा आहे आणि त्यांचं मी जसं म्हटलं की कॅन्टीनसुद्धा असतं. तर इथे आम्ही आता जेवणाचं कुपन वगैरे काढलं तर इथे 50 रुपये 50 रुपीजचं एक ताट असतं, एक जेवण असतं आणि इथे अनलिमिटेड तुम्ही जेवू शकता. फक्त त्यांची एकच रिक्वेस्ट असते किंवा एक डिसिप्लिन म्हणू शकता तुम्ही की ताटात काही सोडू नाही शकत तुम्ही. जे कोणच दिसत नाही, या सगळे काळे काळे दिसत आहे. आम्ही सध्या पितो इथे चहा गरम गरम. आय थिंक कितीही ऊन असलं तरी चहा हे सगळे आमच्या घरात सगळ्यांचा फेवरेट आहे चहा. तर श्री विठ्ठल आणि श्री रुक्मिणीचं पवित्र स्थान म्हणजे हे पंढरपूर. तर पंढरपूरला साऊथ काशी असंही म्हटलं जातं आणि महाराष्ट्राचं हे कुळदैवत म्हणजे म्हणून ओळखलंही जातं. पंढरपूरमध्ये इतर संतांचेसुद्धा अनेक मंदिरं आहेत. तर पंढरपूर शहर किंवा सिटी हे चंद्रभागा ज्याला भीमा नदी असंही म्हटलं जातं त्याच्या काठावर वसलेलं हे शहर आहे. आषाढी आणि कार्तिकी एकादशीच्या दिवशी इथे लाखोंमध्ये लोक दर्शन घ्यायला येतात. म्हणजे बातम्यांमध्ये न्यूजमध्ये वगैरे सांगितलं जातं की एकादशीच्या वेळी 8 ते 10 लाख लोक हे दर्शनासाठी येतात इथे. फायनली आम्ही पोचलो इथे विठ्ठल मंदिरच्या जवळ आणि विठ्ठल मंदिरला एकूण 8 एंट्रन्स आहेत जिथे मंदिरामध्ये तुम्ही प्रवेश करू शकता. हे असे 8 प्रवेशद्वार आहेत, त्यामधला एक मेन एंट्रन्स म्हणजे नामदेव पायरी. तर इथे 2 दर्शन असतात, एक मुखदर्शन आणि एक पदस्पर्श दर्शन. तर मुखदर्शनला तुम्हाला जास्तीत जास्त मॅक्झिमम 20 ते 25 मिनटं किंवा अर्धा तास तुम्ही पकडू शकता जर एकादशीच्या दिवशी वगैरे आला तर. तर हे विठ्ठलची जी किंवा रुक्मिणीची जी मूर्ती आहे तिथून 25 मीटरच्या अंतरावरून तुमचं ते दर्शन होतं, मुखदर्शन होतं, फक्त बघून दर्शन होतं. पण तुम्हाला पदस्पर्श दर्शन करायचं असेल तर पूर्ण लाईनमध्ये उभं राहावं लागतं. आणि नॉर्मल दिवसांमध्ये तुम्हाला पदस्पर्श दर्शनाला कमीत कमी 3 ते 4 तास लागतात आणि जर तुम्ही आषाढी कार्तिकी एकादशीच्या दरम्यान आला तर तुम्हाला 8 ते 9 तास लागू शकतात. तर याची जी लाईन असते ती चंद्रभागा नदीपासून जी चालू होते. तर ही जी एक बिल्डिंग आहे, एक 4 ते 5 मजल्याची बिल्डिंग आहे, ती बिल्डिंग पूर्ण भरून त्यांनी अशी कंपार्टमेंट्स करून अशी लाईनसाठी बनवलेली आहे. इतकी भयानक गर्दी असते आणि इतकी श्रद्धा आहे लोकांची या विठ्ठलच्या मंदिरावर. आणि हे आहे चंद्रभागा नदीचं काट जिथे खूप लोक येतात आणि इथे या पाण्यांमध्ये स्नान करतात किंवा दर्शन घेतात, या नदीकाठीचंही दर्शन घेतात. तर खूप छान दर्शन झालेलं आहे आमचंसुद्धा. इथे आम्ही उसाचा रस प्यायला थांबलो आहे
तर खूप ऊन होतं म्हणून ऊसाचा रस म्हटलं. सगळ्यांचंच फेवरेट आहे, ऑल टाईम फेवरेट आहे ऊसाचा रस, आम्ही ते एन्जॉय करतो इथे. तर येस, रात्रीचे 8:30 वाजले आहेत आणि आम्ही आता जेवायला बाहेर चाललो आहे. बाय. तर इथे खूप सारे हॉटेल्ससुद्धा आहेत, तुम्हाला जर बाहेर जेवायचं असेल तर खूप हॉटेल्स आहेत. आणि एक इथे चौपाटी आहे जिथे आम्ही नेहमी जातो. तर पहिल्यांदा आलो होतो तेव्हा आम्ही असंच सहज फिरत बघत होतो कुठे काय आहे. तर एक चौपाटी आहे, आम्ही नेहमी तिथे जातो खायला, कारण मला आदित्यला मम्मीला स्ट्रीट फूड खूप आवडतं. तर ही ती चौपाटी आहे आणि इथे असं स्ट्रीट फूड, सगळ्या प्रकारचे स्ट्रीट फूड मिळतात. तर आम्ही ते एन्जॉय करत आहोत इथे. सेकंड डे आणि आज आम्ही दुपारी जाणार आहे रिटर्न, 12 बसने पुण्याला रिटर्न जाणार आहे. सो आज शेवटचा दिवस आणि आज गजानन महाराजांच्या मठाचं दर्शन आम्ही घेणार आहे. सो ते मला तुम्हाला या ब्लॉगमधून दाखवायचं आहे. सो या ब्लॉगमधून बघू शकता तुम्ही गजानन महाराजांचं मठ. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि चला माझ्याबरोबर. पंढरपूरचं विठ्ठल मंदिर आणि रुक्मिणी मंदिरबद्दल एक वैशिष्ट्य सांगते मी तुम्हाला. तुम्ही जर सीझन वाईज आला तर तुम्हाला विठ्ठल मूर्तींचं सुद्धा जे सजवतात मूर्तींना तेही तुम्ही बघू शकता. म्हणजे एकदम थंडीच्या दिवसात आला तर विठ्ठल मूर्तीला असं स्वेटर घालतात, कानटोपी घालतात, आणि उन्हाळ्याच्या वेळी असे थोडेसे हलके कपडे घालतात, किंवा असे वेगवेगळे अटायर्स मूर्तींचे असतात. आणि जर तुम्ही पदस्पर्श दर्शन घेतला तर हार्डली 10 सेकंड फक्त तुम्ही पायाला स्पर्श करून विठ्ठल मूर्तीकडे बघू शकता, फक्त 10 सेकंड. पण कधीही लक्षात ठेवा, जर तुम्ही गेला तर विठ्ठलांच्या मूर्तीकडे, त्यांच्या चेहऱ्याकडे बघा तुम्ही प्रत्येक वेळेला. जर तुम्ही एक दिवसातून 3 ते 4 वेळेला गेला दर्शना तर चारही वेळेला तुम्हाला वेगळे एक्सप्रेशन दिसतील त्यांच्या चेहऱ्यांवर. कारण विठ्ठल हे एकुलतं एक देवस्थान आहे, विठ्ठल मंदिर पंढरपूरमधलं, ज्याच्या पायाला स्पर्श करू शकता तुम्ही. इतर मंदिर जर तुम्ही बघितला तर तिथे एक त्या मंदिराच्या बाहेरच एक असं उंबरटा वगैरे असतो आणि तिथूनच तुम्ही दर्शन घेऊ शकता, जे मुखदर्शन असतं. पण विठ्ठल हे एकुलतं एक देव आहे ज्याच्या पायाला स्पर्श करून तुम्ही दर्शन घेऊ शकता. आणि विठ्ठलांच्या चेहऱ्यावर तुम्हाला नक्की काही ना काही एक्सप्रेशन दिसेलच. एकतर ते हसतमुख असतील किंवा थोडंसं टेन्शनमध्ये वगैरे दिसतील, पण मला तर कायम एक एक्सप्रेशन दिसलेलं आहे त्यांच्या चेहऱ्यावर. आणि त्यानंतर आम्ही रुक्मिणीचं सुद्धा दर्शन घेतलं आणि खूप छान दर्शन झालं आमचं. आणि इथे गजानन महाराजांचं आणि राम मंदिर म्हणून एक मंदिर आहे, तिथलंही दर्शन खूप छान झालं. इथे बघू शकता तुम्ही राधाकृष्णाची एक सुंदर अशी मूर्ती सुद्धा आहे, जिथे सगळेजण दर्शन घेतात, फोटोज वगैरे काढतात. आणि आम्ही आता चाललो आहे नाश्ता करायला.
तर सेम इथे कॅन्टीनमध्ये सकाळचा नाश्ता असतो. तर पोहे, उपीट, शिरा आणि चहा हे चारच पदार्थ असतात. तर पोहे 10 रुपये, उपीट 12 रुपये आणि शिरा 15 रुपये असं त्यांचं रेट्स आहेत, जे खूप अफोर्डेबल आहे. तर ते आम्ही नाश्ता करतो इथे. तर येस, फायनली आम्ही चाललो आहे रूमवरती. आणि जसं मी सांगितलं, आम्हाला 12:30 बस आहे परत पुण्याला जाण्यासाठी. आणि मम्मी पप्पासुद्धा 1:00 बसनी परत कोल्हापूरला चाललेत. तर हा छोटासा व्लॉग होता, एक धावती भेट होती पंढरपूरला. अचानक अनप्लॅन्ड देवदर्शनचा प्लॅन ठरला आणि हा छोटासा व्लॉग, पंढरपूरचं दर्शन, पंढरपूरचं जे शहर आहे हे तुम्हाला सगळं आवडलं असेल तर नक्की या व्लॉगला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्लॉगमध्ये आपण परत भेटू. तोपर्यंत बाय एव्हरीवन अँड टेक केअर.